नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 9 मध्ये आपण पाहणार आहे। सर्वजण मस्त हसत खेळत गप्पा मारत होते, पण हे पाहून साधना आत्या पण येऊन त्यांच्याजवळ बसतात। त्यानंतर दादासाहेब प्रवीण पण येतात। सर्वजण एकत्र गप्पा मारत बसले होते। वाड्याच्या चौकात चांदण्यांचा लख प्रकाश पडला होता। मंद गार वारा सुटला होता। थंड हवा अंगावर शहारा आणत होती। योगिताला हे सर्व खूपच भारी वाटत होतं। ती उठली आणि चौकात तुळशी वृंदांशेजारी जाऊन वरती पाहत आकाश निहाळून लागली। तेजस्वी चंद्र आकाशात दिमाखात डोलत होता। त्याच्या भोवती असंख्य चांदण्या लुकलुकत होत्या। काळाभोर आकाशात चंद्र आणि चांदण्या उठून दिसत होत्या। योगिताला तो चंद्र आणि चांदण्या पाहून इतका आनंद झाला होता की ती शब्दात व्यक्त होऊ शकत नव्हती। तिच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसत होता। वाऱ्यावर भुरभुर उडणारे तिचे सोनेरी केस चंद्राच्या प्रकाशात चमकत होते। क्लिप लावून बांधलेले केसातून एक बट तिच्या डोळ्यावर येत होती। योगिताला तिला एक हाताने मागे सरकवत पौर्णिमेच्या चंद्र अलौकिक सौंदर्य पाहत होती। चांदण्यांच्या प्रकाशाने तिचा चेहरा पण चमकत होता। नकळत बोलता बोलता प्रवीणचं लक्ष तिच्याकडे गेलं। प्रवीण पण आज भान हरवून योगिताकडे पाहत होता। थोड्या वेळसाठी तो दोघांमधला वाद विसरून गेला होता। तन्वीने एक वेळ प्रवीणकडे पाहिले, तो योगिताकडेच पाहत होता। तितक्यात तन्वी उठली आणि योगिताच्या जवळ आली। तिच्या मागे ऋत्विक पण आला। तन्वी तिच्या जवळ जाऊन एकदा तिच्या चेहऱ्यावर कडे तर एकदा आकाशात पाहत होती। अग योगिता, अशी काय ग, तू चंद्र चांदण्या कधी पाहिलं नाहीत का? नाही ग तन्वी, असं आकाश मी कधीच पाहिलं नव्हतं। हा चंद्र आणि एवढ्या साऱ्या चांदण्या कसल्या भारी वाटतंय तनू मला ना, त्यामुळेच गाव खूप आवडतं। योगिता, तुला माहिती आहे का? योगिता, तन्वी। काय ग योगिता? तो बघ, तुझा चंद्र कसा तुला चोरट्या नजरेने पाहतोय। तन्वी प्रवीणकडे नजरेने इशारा करून दाखवत म्हणाली। योगिता तिच्याकडे डोळे मोठे करून पाहते। प्रवीण, दादाला पण गाव खूप आवडतं। त्याला पण गावी यायला इथे राहायला आवडतं। तो बघ ना, त्याच्याकडे तो आज नेहमीपेक्षा किती आनंदी आहे। तन्वी प्रवीणकडे इशारा करताला सांगत होती। तिने पण एक वेळ त्याच्याकडे पाहिले। तो पण आज खरोखरच खूप खुश दिसत होता। तो आता दादासाहेबांसोबत गावाच्या गप्पा मारत होता। म्हणजे दोघांची आवड एकच आहे म्हणायचं तर, ऋत्विक योगिताकडे पाहून खटाळ हसत म्हणतो। तन्वी, आपण उद्या शेतात फिरायला जाऊ का? योगिता विषय बदलत म्हणाली। अगं आपण कशाला, प्रवीणदादाला पण शेतात फिरायला आवडतं, जावा ना, दोघे जोडीने शेत फिरून या। तन्वी, योगिता विषय बदलत होती, पण तन्वी मात्र फिरून फिरून तिथेच येत होती। तेवढ्या सविता काकू म्हणाल्या, चला आता आपापल्या खोलीत जाऊन झोपा, 10 वाजून गेलेत। सकाळी सर्वांना लवकर उठायचे आहे, उद्या देवीच्या दर्शनाला जायचे आहे ना। योगिता, तन्वी आणि ऋत्विक आत आले। प्रवीण दादासाहेबांकडे पाहत म्हणाला, दादा आज आपण येथे ओसरीत झोपूया ना, मस्त हवा सुटली, छान झोप लागेल, चालतंय की? दादासाहेब पण खुश होऊन म्हणाले, मग मी इथेच झोपणार, ऋत्विक म्हणाला। बरं, तुम्ही तिघे झोपा येथे। गीता, तू आणि तन्वी तुझ्या रूममध्ये जावा, आणि वंश आपण आपण दोघी आमच्या खोलीत झोपूया, सविता काकू म्हणाल्या। ताई, दार लावून घ्या, आता मी पण जाते घरी, सुमन सविता काकूंकडे पाहत म्हणाली। अगं सुमन, सकाळी लवकर येशील ना, उद्या नैवेद्याला पुरणपोळी बनवायची आहे। हो ताई, मला ठाऊक आहे, मी येते सकाळी लवकरच, सुमन गालात हसत म्हणाली। तन्वी योगिताकडे तन्वीच्या खोलीत गेल्या। आत्या आणि सविता पण त्यांच्या खोलीत जाऊन झोपल्या। इकडे दादासाहेब ऋत्विक पण झोपले होते। प्रवीण मात्र झोपाड्यावर बसून विचार घडून गेला होता। त्याला त्याचं लग्न झाल्यापासूनची एक एक घटना आठवत होती।
आता त्याचं मन योगिताची आणि माधुरीची तुलना करत होतं। पण त्याला माधुरीचीच खूप आठवण येत होती। त्यानं त्याचा मित्र सिद्धार्थला माधुरीचा शोध घ्यायला सांगितलं होतं। त्याला अजून पण असं वाटत होतं की माधुरी पुन्हा त्याच्या आयुष्यात येईल। पण तितक्यात दुसरं मन म्हणालं, माधुरी जर परत आली तर मग योगिताचं काय? बराच वेळ विचार करून तो त्याच्या मनाला म्हणाला, माधुरी सापडल्यावर बघू काय करायचे ते, म्हणत तो जाऊन झोपला। दुसऱ्या दिवशी सकाळी सविता काकू लवकर उठल्या, अंगण स्वच्छ झाडून पूर्ण चोख धुऊन स्वच्छ करून ठेवला आणि त्यांचं आवरायला गेल्या। आवरून झाल्यावर पुरणाची पोळी बनवायला चना डाळ शिजवत घातली आणि बाकीच्या तयारीला लागल्या। अजून कोणी उठलं नव्हतं, सर्वजण झोपले होते। तोवर सुमन पण आली, दोघी मिळून स्वयंपाक करत होत्या। थोड्या वेळाने योगिता पण उठली, ती खोलीच्या खिडकीपाशी उभी राहिली। रात्रीचा अंधार बाजूला सारून नुसतीच पाड झाली होती, हळूहळू उजळत होतं। झाडावर पक्ष्यांची किलबुल ऐकू येत होती, मधूच गाईचा गुरांचा हंबरण्याचा आवाज कानावर पडत होता। योगिताचं मन अगदी प्रसन्न झालं होतं, तिच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज पसरलं होतं। त्या शांत सकाळच्या हवेत गारवा ती डोळ्याला मिटून हात पसरून तणाव भरून घेत होती। थोड्या वेळाने योगिता तिचं आवरून खाली आली। सुमन आणि सविता किचनमध्ये पुरणपोळ्या बनवत होत्या। ती त्यांच्या जवळ जात म्हणाली, द्या काकू, मी तुम्हाला मदत करते। तुला पुरणपोळी लाटता येते का? हो, म्हणजे एकदा आईसोबत बनवल्या होत्या। योगिता, अगं नको, करतो आम्ही दोघी। आमच्याकडे नवीन नवरीला लगेच असं काम करायला लावत नाहीत। तुझ्यासाठी ना एक काम आहे, ते तू कर, पण त्याआधी तू वरती जा आणि ही साडी नेसून ये। त्या एक साडीची पिशवी तिच्या हातात देत म्हणाल्या। अगं पण तुला साडी नेसायला येते ना सविता? नाही, म्हणजे एवढी नीट जमत नाही। योगिता, बरं चल मी तुला साडी नेसून देते, सुमन तोवर पुरण तयार करते ग। सविता काकू सुमनला सांगत योगिताला सोबत घेऊन त्यांच्या खोलीत गेल्या। तन्वी अजून पण मस्त झोपली होती। सविता काकूंनी तन्वीला आवाज दिला, पण ती नुसतीच हू करून कूस बदलून पुन्हा झोपली। थोड्या वेळात त्यांनी योगिताला मस्त साडी नेसवून दिली। तिने धुतलेले केस मोकळे सोडले होते। केसातून ओघळणारं पाणी तिच्या गोऱ्या गालावरून खाली येत होतं। अगं योगिता, ते केस जरा सुकायचे ना, म्हणत सविता काकू तिला खाली घेऊन आपल्या तिच्या हातात रांगोळीचा डबा देत म्हणाल्या, तू आता येथे चौकात छानशी रांगोळी घाल, जमेल ना तुला? हो काकू, म्हणत ती रांगोळी काढायला गेली। तिने आधी तुळशी वृंदावनच्या बाजूने रांगोळी घातली। त्यानंतर चौकात दरवाजाच्या समोर रांगोळी घालत होती। ती रांगोळी घालत मग्न झाली होती। इकडे प्रवीण नुकताच डोळे चोळत उठला आणि त्याचं लक्ष समोर रांगोळी काढणाऱ्या योगिताकडे गेलं। तो मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होता। तिला असं साडीत पाहून तो आपलं मान हरून गेला होता। तिच्या केसातून गालावर ओघळणारं पाणी पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला। तो बराच वेळ बिछाण्यात बसून हातावर हनुवटी टेकून तो एकटक योगिताकडे पाहत होता। योगिता मात्र तिच्या कामात मग्न होती। प्रवीण असं तिच्याकडे पाहतोय ते तिच्या लक्षातच नव्हते। बराच वेळ तो तिला एकटक पाहत होता। हळूहळू त्याच्या मनातून तिच्याविषयीची राग निवडत चालला होता। पण योगिता मॅडम मनातून अजून पण धुसफूस होत्या। तिच्या मनात अजून पण प्रवीणबद्दल राग होताच। तितक्यातच तिची रांगोळी काढून झाली आणि ती उठतच होती की तिचं लक्ष प्रवीणकडे गेलं। तो अजून पण तिच्याकडेच पाहत होता। अरे यार, ही साडी कसली भारी दिसते, पण काहीतरी कमी आहे, तो तिच्याकडे पाहत आपल्या मनाशी म्हणाला। ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून आत आली। अरे यार, हा कसला पाहतो होता, अचानक काय झालं याला? ती मनाशीच बोलत जिन्यावरून हळूहळू वरती विचार करत एक पायरी चढत होती। इकडं प्रवीण झटकन उठला आणि कसला तरी विचार करत बाहेर गेला।
योगिताने रांगोळीचा डब्बा सविता काकूंकडे दिला. योगिता, आता तुझं बाकीचं आवरून घे. थोड्या वेळात तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तन्वी उठली नसेल तर तिला पण उठव. सविता काकू हे बोलून त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. इकडे तन्वी उठून तिचं आवरायला गेली होती. योगिताने पण तिचे केस सुकवले आणि छान वेणी बांधून एक साईडने पुढे घेतली. हलकासा मेकअप करून ती आरशात पाहून विचार करत होती, पण हा प्रवीण आज का असा माझ्याकडे पाहत होता? बापरे, मला तर आता त्याच्या अशा पाहण्याची भीती वाटू लागली आहे. योगिता आरशात पाहून स्वतःशीच बडबडत होती. तेवढ्यात प्रवीण खोलीचा दरवाजा वर टकटक करत तन्वीला बाहेरून आवाज देत होता. तन्वी बाथरूम मध्ये होती. पुढे होऊन योगिताने दरवाजा उघडला. प्रवीण पुन्हा तिच्या डोळ्यात हरवून गेला. काय काम होतं तिने त्याला त्याच्याकडे न पाहता विचारले. हे घे, तो तिच्या हातात मोगऱ्याचा गजरा देत म्हणाला. योगिता त्याचं असं वागणं आणि असा मोगऱ्याचा गजरा आणून देणं हे त्या सर्व शॉकच झाली. कोणासाठी आणला आहे? ती त्याच्याकडे पाहून अडखळत म्हणाली. तन्वीसाठी. तो तिच्याकडे पाहून तोंड वाकड करत म्हणाला. तिने तो गजरा त्याच्या हातातून घेतला. आणलाय तो गप्प मावळायचा ना सोडून कोणासाठी आणला आणि काय चौकशा करायची गरज होती का? तो आपल्या मनाशीच बडबडत गेला. योगितानं दरवाजा पुढं लोटला आणि मनातच ती म्हणत, हा मंद असा का वागतोय सकाळपासून? पाहते त्याचं वागणं काहीच बदललं. योगिता मनाशीच विचार करत म्हणाली, आणि हे काय मोगऱ्याचा गजरा हा कुठून घेऊन आला हा? तो आणि तोच म्हणाला ना तन्वीसाठी आहे, तर आता लावेल तीच. योगिता पण रागात आपल्याच मनाशी म्हणाली. तितक्यात तन्वी तिचं आवरून बाहेर येत म्हणाली, कोण होतं ग योगिता? हा गजरा कोणी दिला? अग, आताच प्रवीणने आणून दिला आहे, योगिता तोंड वाकड करत म्हणते. अरे वा, मोगऱ्याचा गजरा वगैरे, हाव रोमॅन्टिक. तन्वी आरशात पाहणाऱ्या योगिताला पाठीमागून मिठी मारत म्हणाली, गप्प बस तन्वी, यात काय रोमॅन्टिक आहे? तो तुझ्यासाठी आणला आहे. योगिता दुसरीकडे पाहत म्हणाली, काय वेडबीड लागलंय का दादाला माझ्यासाठी? आणि गजरा काहीतरीच. काय अगं, योगिता तो तुझ्यासाठीच आणला असेल. म्हणजे बघ ना, तू आज छान साडी वगैरे नेसली आहेस ना, त्यामुळे तो तुझ्यासाठी गजरा घेऊन आला असेल आणि म्हणे तुझ्यासाठी आणलाय. तन्वी तोंड वाकड करत म्हणाली, अगं तन्वी, योगिता तुमचं आवरलं का? चला, उशीर झाला तर मग ऊन वाढेल आणि मग तुम्ही थकाल. सविता काकू आवाज देत आत आल्या. आई जरा थांब ना ग, माझं अजून आवरलं नाही. तन्वी, योगिता तुझं झालं आहे ना? चल, मी तुझेकडे नैवेद्य काढून देते. सविता, हो काकू चला, म्हणत योगिता त्यांच्या मागे आली. दोघी पण किचनमध्ये आल्या. त्यात तिच्या हातात एक पिशवी देत म्हणाल्या, या देवीच्या ओटीचं सामान आहे, याने आधी देवीची ओटी भर. मी तुमच्या सोबत कोमलला पाठवते, तिला सर्व माहिती आहे, ती सांगेल तसं सर्व देवीचं कर. कोमल म्हणजे शिरप्याची आणि सुमनची मुलगी. तिने यावर्षी 10वीची परीक्षा दिली होती. ती वयाने लहान असली तरी लहानपणापासूनच गावी असल्यामुळे तिला गावच्या चालीरीती सर्व माहिती होत्या. प्रवीण पण छान तयार होऊन आला होता. त्याची नजर योगितावर पडली. तिने गजरा लावला नव्हता, त्यामुळे आता त्याला तिचा पुन्हा राग आला. हिमान जर कधी सुधारणार नाही, मीच बावळट आहे माहीत नाही, माझ्या मनाने त्यावेळी माझं का ऐकलं नाही, प्रवीण मनाशीच बोलत होता. त्यानंतर सर्वजण मंदिरात जायला निघाले. गावापासून थोडं दूर टेकडीवर गावदेवीचं मंदिर होतं. ड्रायव्हर गाडी काढून तयार होता. एका गाडीत तन्वी, एका गाडीत तन्वी आणि योगिता बसल्या, तर दुसऱ्या गाडीत कोमल, ऋत्विक आणि आत्या बसले. त्याच गाडीत ड्रायव्हरने घेतली होती. तन्वी आणि योगिता बसलेली गाडी प्रवीण चालवत होता.
प्रवीण गाडी स्टार्ट करत तन्वीला म्हणाला, तनू मी मोगऱ्याचा गजरा आणला होता. तन्वी योगिताकडे पाहत, गीता तू गजरा मावळला नाहीस? योगिता काही बोलली नाही, ती बाहेर पाहत होती. सॉरी दादा, अरे गजरा तिथेच राहला. तन्वी तो पण यावर काहीच बोलला नाही. नक्की यात आत्या म्हणते त्याचप्रमाणे काहीतरी बिनसला आहे, पण कधी मला तर ते बोलताना पण दिसले नाहीत. मग भांडले कधी? तन्वी आपल्या मनाशीच विचार करत असते. तोवर टेकडीजवळ येऊन पोचतात. आता येथून पुढे त्यांना पायीच चालत जायचं असतं, त्यामुळे पूजेचं सामान आणि सगळ्या वस्तू एका पिशवीत ऋत्विक घेतो आणि दुसरी ड्रायव्हरकडे असते. आत्याला तर टेकडीवर चढायला जीवावर आलं होतं, पण एवढ्या वर्षातून गावी आल्या होत्या, देवीचं दर्शन न घेता परत जाणं त्यांच्या मनाला पण पटलं नव्हतं. तन्वी आणि ऋत्विक मस्त गप्पा मारत चालले होते. प्रवीण तर सर्वांच्या पुढे पटपट चालत होता. एवढा गजरा आणून पण तो योगिताने मावळला नाही या गोष्टीचा त्याला राग आला होता, त्यामुळे तो एकटा सर्वांच्या पुढे चालत होता. योगिता तर कधी अशी गावी कधी आलीच नव्हती. ही दगड धोंड्याची वाट तिच्यासाठी नवीनच होती. चालता चालता ती आजूबाजूचा परिसर कुतूहलाने पाहत होती. इकडे तिकडे पाहण्याच्या आनंदात आज योगिताचा पाय एका दगडावरून घसरला. ती पडणारच एवढ्यात कोमलने तिला हात दिला. ती खाली पडता पडता वाचली. आत्या पण त्याच्या पाठीमागे होती. अगं योगिता, पुढे बघून चल ना, पडली असती ना आत्ता, आत्या तिला लांबूनच म्हणाल्या. तेवढ्यात प्रवीणने पाठीमागे वळून पाहिलं. दोघांची पुन्हा नजरानजर झाली. दोघांनी पण एकमेकांकडे पाहून मुखडले. हो आत्या, म्हणत ती पुन्हा चालू लागली. कोमल थँक्स ग, मला पडता पडता सारवलंस. योगिता कोमलकडे पाहून म्हणाली, आहो ताई थँक्स काय, यात मी तर तुम्हाला हात दिला, तुमचा तोल तर तुम्हीच सावरला. कोमल गालात हसून म्हणाली, हुशार आहेस की? योगिता तिच्याकडे पाहून हसून म्हणाली. त्यानंतर दोघी गप्पा मारत चालू लागल्या. गावाविषयी आणि शिक्षणाविषयी तिचं बोलणं चालू होतं. योगिता वहिनी आपल्या गावाच्या बाजूंना एक खूप मोठं धरण आहे, ते धरण टेकडीवरून खूप छान दिसतं, कोमल उत्साहाने सांगत होती. काय तनू ने मला तर हे सगळं सांगितले नाही, मी ना तन्वीला विचारते. ती हो म्हणाली तर आपण उद्या जाऊया का धरण पाहायला? योगिता, हो म्हणजे घरचे जा म्हणाले तर जाऊया. कोमल बोलत चालत सर्वजण हळूहळू मंदिराजवळ येऊन पोचले. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल नक्की बघा.